ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही. तसं आढळल्यास एक योगायोग समजावा. नकळतच आपण संकटाच्या दलदलामध्ये कधी अडकतो हे आपल्यालाही समजत नाही. पण त्याचबरोबर देव त्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग कधी दाखवतो हे देखील आपल्याला समजत नाही. यावरच आपली आजची कथा आहे. देवाची कृपा, एक भय कथा. नुकताच हिवाळ्याचे दिवस चालू झाले होते, पण फारशी थंडी पडली नव्हती. शैलेश आपल्या परिवारावर एका नातेवाईकाच्या लग्नाला निघाला होता. त्या गावी जायला एकच बस होती. त्या रात्री कंडक्टरनी घंटी वाजवली आणि बस सुटली. आणि त्याच वेळेला सुनंदा बोलली, देवा सुटली रे बस. सुनंदा म्हणजे शैलेशची पत्नी. आणि इकडे मुलांचे भांडण सुरू झाले की कोण खिडकीजवळ बसणार. तशीच सुनंदा ओरडली, मोनू, राणी, झालं का सुरू तुमचं? गप्पा बसा, नाहीतर धपातेच देते. त्यामध्ये राणी मोठी होती, ही 8 वर्षाची आणि मोनू 6 वर्षाचा. शैलेश आपला मोबाईल खिशामध्ये ठेवत मुलांना बोलला, बाळांनो दंगा करायचा नाही हा. बाहेरून हवाही आत येत होती, त्यामुळे शैलेशने खिडकी लावली. तसे दोन्ही मुलं गप्प बसले. हसत खेळत तो प्रवास सुरू होता. राणी ही आपल्या खिडकीजवळ बघत होती. इकडे तिचे आई आणि भाऊ हे झोपून गेले होते. राणीच्या मनात अनेक विचार धावू लागले. हे झाडं, हे चंद्र, हे आपल्याबरोबरच धावत असतील का? पण अंधारामुळे तिला हे सगळं बेसूर वाटू लागलं. तशीच ती तिच्या बाबांच्या कुशीत शिरली आणि विचार करत झोपून गेली. रात्रीच्या प्रवासात अनेक प्रवासी झोपून गेले होते. हात समोर करत त्याने आपल्या घड्याळासमोर केला आणि त्यावेळेला वेळ बघताच तेव्हा त्यांनी बघितले की रात्रीचे 12:30 वाजले होते. घड्याळावरून त्याची नजर हटत नाही. त्यावरच फट असा आवाज आला आणि सगळेजण एका जबरदस्त धक्क्याने जागे झाले. 4-5 लहान मुलं हे आवाज ऐकून रडायला लागले, तर इतर सर्व व्यक्ती हे काय झालं हे असे गोंधळ करू लागले. बस जागेवरच थांबली. लगेच कंडक्टर खाली उतरले. त्याबरोबर काही प्रवासी देखील खाली उतरले. बसला चोफेर प्रदर्शन घालत कंडक्टर हा ड्रायव्हरकडे पोहोचला. पायलट जरा बाहेर या की. तोंडात तंबाखू ठेवून हात झटकत ड्रायव्हर बाहेर आला. मागे जाऊन पाहतो तर काय, बसचे टायर हे पंक्चर झाले होते. चाक पंक्चर झाले, गाडी पुढे जाणार नाही, तर सर्वांनी आपली आपली सोय करावी. इतक्या रात्री गाडी बरीही होणार नाही. हे ऐकताच शैलेशच्या कपाळावर आठ्या पडल्या. इकडे सगळे प्रवासी गोंधळ घालू लागले. शैलेश लगेच ड्रायव्हरला ओरडला, एवढ्या निर्जन रस्त्यावर लहान लेकरी बायका घेऊन कुठे जायचं आम्ही? काही बंदोबस्त तरी करा. त्यावरच ड्रायव्हर बोलला, आम्हाला काही नाद लागलाय का असं करायला? समजून घ्या की ओ, हा रस्ता बघा, पुढे जाऊन हायवेला मिळतो, तिथे वाहनं वगैरे भेटतील. तसेच ड्रायव्हर आणि बसला शिव्या घालत लोक रागातूनच साबणाबरोबर एसटी बाहेर पडले आणि हायवेच्या दिशेने जाऊ लागले. शैलेश आणि सुनंदाचा देखील नाईलाज होता. मोनू झोपूनच होता. त्याला शैलेशने कडेवर घेतले. अवजड बॅग घेऊन दोघेही कसेबसे चालत होते. राणी देखील आपल्या आईचा हात धरून चालू लागली. हायवे फारसा लांब नव्हता. काही वेळाने रस्त्यांचे 2 फाटे ओलांडून त्यांना हायवे मिळाला आणि सर्वजण तेथे पोहोचले. पण आता थंडी ही झोम धरू लागली होती. वाहनांची ये जा ही चालूच होती. शैलेशने आपल्या घड्याळाकडे पाहिले तर रात्रीचे 1:30 वाजले होते आणि त्याला जे वाहन भेटेल त्यात तो बसून जात होता. शेवटी शैलेशने हात करून एका टेम्पोला थांबवले. तो मुलगा साधारण 24 वर्षाचा होता. शैलेशने त्याला सांगितले, बाबा रे, इथे कुठे जवळपास एक गाव असेल तर सोड आम्हाला तिथपर्यंत. एवढे सगळे सामान, त्यात लहान मुले, हे सगळे बघून त्या मुलाने सांगितले, या भाऊ बसा आणि आणा ते सामान. सामान ठेवून सगळे टेम्पोमध्ये बसले. सुनंदा बोलली, की कुठे अडकलो आहोत आपण? साधारण काही वेळ गेला असेल. शैलेशने आश्चर्यानेच ओरडले, की अगं मोनूला ताप आला आहे. त्याच वेळेला मोनूने जोरात रडायला चालू केले. तसेच सुनंदाने त्याला त्याच्या जवळ घेतले आणि अंगावर शॉल टाकली. आता काय करायचं? सुनंदाने आश्चर्यचकित होऊन विचारले.
त्याच वेळेला शैलेशनी राणीकडे बघून विचारले, तू बरी आहेस ना? तिने आपली मान हलवत होकार दिला. हे सर्व गोष्टी तो मुलगा म्हणजेच तो ट्रक ड्रायव्हर ऐकत होता. आणि तो बोलला की बरं का ताई, इथून पुढे पडद्यावरच एक रस्ता आहे. त्या गावाजवळच तिकडे फार डॉक्टर असतील. त्यातलंच एखादा बघू घे. फार उपकार होतील तुमचे. चला की तिकडे, असं सुनंदाने सांगितले. पण तो ड्रायव्हर बोलला, बरं ताई, आपले दागिने जरा जपून ठेवा. इथे चोरांचा वावर जास्त असतो. त्याच वेळेला सुनंदाने आपले दागिने हे शैलेशकडे दिले. त्यावर तो मुलगा म्हणाला की गाडी फेल पडली ना फाट्यावर तुमची. तुम्हाला कसं माहिती? शैलेशने आश्चर्यचकित होऊन विचारले. त्यावर तो मुलगा बोलला की नेहमीचा स्पॉट आहे तो. शैलेश आणि सुनंदा हे एकमेकांकडे बघून शांत बसले आणि वाईट विचार त्यांच्या मनात घुंबत होता. त्याच वेळेला अचानक ट्रकला ब्रेक लागला आणि दोघेही भानावर आले. रस्त्याच्या कडेला तो ट्रक थांबवून तो मुलगा खाली उतरला. साधारण 4-5 पावले पुढे गेला असेल आणि त्यांनी पाठी बघून सांगितले की भाऊ, जवळच्याच गावामध्ये डॉक्टरांना आणतो, इथे सरळच जातो. तसा तो मुलगा पुढे निघून गेला आणि इकडे पूर्ण रस्ता हा सामसूम पडला होता. काळं कुत्रं देखील तिथे दिसत नव्हते आणि वाहन हे दिसले तर नवलच. अर्धा पाऊण तास उलटून गेला तरी तो मुलगा आला नाही. दोघंही विचार करत लागले की आता पुढे काय करायचं. मग त्यांनी ठरवले की ज्या दिशेने तो मुलगा गेला आहे त्याच दिशेने आपण देखील जाऊ. पायवाट आहे म्हणून त्या ठिकाणी वस्ती देखील असेल. असेच आपल्या गाडीमधून सगळं सामान काढून ते चौघंही तिथून निघाले. इकडे थंडी फार वाढली होती. त्या वाटेने शैलेश आत जाताच शैलेशला असे समजले की आपण फसलो आहोत. इथे कुठलेही गाव नव्हते, फक्त एक घनदाट जंगल आणि आजूबाजूला गर्द झाडी आणि वेली देखील तशाच. तो सुनंदाला म्हणाला, अगं इथे डॉक्टर वगैरे काही नाहीये, इथे धोका आहे, चल परत. कपायावर आट्या पडत मोनूला आपल्या कडेवर घेऊन सुनंदा देखील चालू लागली. भयानक शांतता पसरली होती आणि कोल्हाकुळी ऐकायला येत होत्या. आणि कुठून तरी पानांमधून सर करत नागराज निघून जात होता. थोडेसे चालत चालत शैलेशला समजले की ही तीच जागा आहे जिथे साधारण आपण 10 मिनिटं आधी आलो होतो. शैलेशला सगळे समजले होते की ते चुकले होते, रस्ता भटकले होते आणि त्याच जागेवर पुन्हा येऊन त्यांनी सुनंदाला सांगितले. सुनंदाच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. शैलेश तिला आधार देत बोलला, अगं घाबरू नकोस, सापडेल बाहेर जायचा रस्ता. असं बोलताच ते दोघं सरळ जाऊ लागले आणि एका करड्या आवाजात त्यांना ऐकू आले, थांबा तिथेच, कुठे निघालात? सुनंदा आणि शैलेश हे दोघंही तिथे थांबले आणि मागे वळून पाहिलं तर वडाच्या मागच्या झाडातून तिथून एक व्यक्ती चालत येत होता. हळूहळू तो त्यांच्या जवळ आला तशी सुनंदा घाबरून शैलेशच्या मागे लपली. तो माणूस साधारण 45 वर्षाचा होता. तो त्यांच्या समोर आला. कपडे जरा मळकट होते. शैलेश काही बोलणार इतक्यात तो बोलला, इतक्या रातचं लेकरं बाळासंग इथे काय करू राहिला भाऊ? धोका असतो जंगलात. तिचा त्या शब्दाने शैलेश आणि सुनंदाला हायसे वाटू लागले. घडलेला सर्व प्रकार त्यांनी त्या माणसाला सांगितला. तसंच तो बोलला, असं व्हाय वय, तुम्हाला रस्ता सापडला नाही का? पाडा तर हाय इथं, पण तुम्हाला गवसणार नाही. मी पाड्यावरचाच माणूस आहे, चला माझ्या सकट. शैलेशचा नाईलाज होता तसं ते दोघंही तिच्या मागे मागे चालू लागले. पण तुम्ही इथे काय करता? शैलेशने त्या माणसाला प्रश्न विचारला. तसंच तो बोलला की तुम्हाला बी इथे सोडलं वय त्या टेम्पोवाल्याने. असंच करतो बघा तो रात्रीच्याला आणि तुमच्यासारख्यांना मदत करतो. त्यावर संशयाने शैलेश म्हणाला, म्हणजे? त्यावर तो माणूस म्हणाला, तो टेम्पो नव्हेच, तो चकवा आहे, चकवा.
तो माणूस गांभीर्याने आणि दबक्या आवाजात शैलेश आणि सुनंदाकडे बघत बोलला, लय दिवस आधी तिचा त्या रस्त्याजवळ ॲक्सिडेंट झाला होता. तेव्हापासून तो लोकांना जागेवर तिथे आणून सोडतो. मला बी त्याने तिथेच आणून सोडला. असे म्हणताच तो माणूस विकृत असे हसला. सुनंदाच्या अंगावर सरसन काटा उभा राहिला. त्यांना वाटू लागले की साधारण अर्धा ते पाऊण तास आपण एका भूतावर घालवला आहे. ह्याचा विचार करून त्या दोघांचंही अंग थरथर कापू लागले. तसंच शैलेश मनातल्या मनात बोलला, हे कसं शक्य आहे? असं होणे शक्यच नाहीये. नक्कीच काहीतरी घोळ आहे. शैलेश सावध होतच त्या माणसाच्या मागे मागे चालू लागला आणि चालता चालता तो अचानक थांबला आणि बोलला, ही बघा माझी झोपडी. झाडातून बोट दाखवत इशारा करत त्यांनी सांगितले. कंदिलाचा प्रकाश आत थोडा दिसू लागला होता. सुनंदाला थोडे हायसे वाटले. तो माणूस म्हणाला, मी आत 5 मिनिटात येतो बरं का भाऊ. आणि जो गेला तो आलाच नाही. साधारण 15-20 मिनिटं उलटून गेले असतील. त्यावर वैतागलेला शैलेश बोलला की कुठे गेला असेल. चल सुनंदा, आपण जाऊनच आत बघू. आणि हळूहळू दोघेही आपल्या मुलांना कडेवर घेऊन त्या झोपडीच्या दिशेने जाऊ लागले. कंदिलाचा प्रकाश हा बाहेर पडत होता. शैलेशनी 2 वेळा आवाज दिले पण आतून काही प्रतिसाद आला नाही. त्यावर शैलेशनी हाऊस ते दार पुढे ढकलले आणि समोरचे दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याच्या तोंडातून शब्द बाहेर निघत नव्हता. काळे कपडे घालून लांब लचके केस असलेली एक बाई पाठमोरी बसली होती. मोकळे केस आणि मोठे मोठे मंत्र म्हणत होती. मान गरगर फिरवत हात वरती करून ती मोठमोठ्याने मंत्र बोलत होती. तिच्या बाजूला हळद कुंकू पसरले होते. तिथेच लिंब आणि एक कवटी देखील होती. त्या कवटीला लिंब लावलेले आणि चक्क असे वाटत होते की ती कवटी ही पूर्ण रक्ताने माखलेली आहे. ती राक्षसीची प्रतिकृती असलेली ती बाई ही ती सर्व पूजा करत होती. हे दृश्य पाहून शैलेशला फार आश्चर्य झाले. ते भयंकर दृश्य बघून सुनंदा ही आश्चर्याने खाली बसली. तिने आपल्या दोन्ही मुलांना खाली ठेवले. तिला काही बोलता देखील येत नव्हते. ती जोरात ओरडणार त्याच वेळेला शैलेशने तिचे तोंड दाबले. शैलेशला काही वेळाने असे लक्षात आले की राणी ही तिथे गायब होती. ती तिला कुठेही दिसत नव्हती. इकडे तो माणूस ज्याने त्यांना झोपडीजवळ जावा असे सांगितले होते तो देखील अजून आला नव्हता आणि तो देखील गायब होता. शैलेश हा रडू लागला, ओरडू लागला, इकडे तिकडे राणीला शोधू लागला. न कळतच त्याची नजर त्या दाराच्या आत म्हणजेच त्या झोपडीमध्ये गेली. तर त्याने असे पाहिले की त्या आतमधल्या म्हातारीने राणीलाही आपल्या मांडीवर बसवले होते. राणीच्या कपाळावर आपले मोठ्या नखांचे अंगठा लावून मंत्र बडबडू लागत होती आणि रक्ताचा टिळा लावत होती. हा खूप भयंकर प्रकार आहे असं शैलेशला कळाले आणि तो तातडीने त्या झोपडीच्या आतमध्ये गेला. त्या बाईने मागे वळून पाहिले. तिच्या माती भरून कुंकू, गळत्या विचित्र माळा. ती म्हातारी अगदी रागात होती आणि म्हणाली, मुडद्या, टोकलंस तू मला माझ्या पूजाला. आता मी सोडणार नाही तुला. ती म्हातारी साधारण 80 वर्षाची होती. ती उठेपर्यंत शैलेशने चपराईने राणीला आपल्याकडे घेतले आणि तो बाहेर जाऊ लागला. तसंच त्या म्हातारीने एक काठी घेऊन जोरदारपणे शैलेशच्या पाठीवर मारली आणि शैलेशला दुखापत झाली. पण लगेचच तो त्यातून सावरला. प्रसंग बघून त्यांनी ती काठी म्हातारीच्या हातातून घेतली आणि तिच्या डोक्यावर एक जोरदार प्रहार केला. तशीच ती म्हातारी जमिनीवर पडली. तिच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. ते चेहऱ्यावर येऊन लागले. तशीच ती आणखीनच भयानक दिसू लागली होती. शैलेशने ती काठी खाली फेकली तरी देखील ती म्हातारी उठू लागली होती. सरपडत सरपडत तिच्याकडे येऊ लागली होती आणि बळी बळी बळी
असे ओरडू लागली होती. शैलेशने ते दार जोरात बंद केले. सुनंदा बेशुद्ध पडली होती. राणी झोपडीतून उठून बघू लागली तर तिला काही कळत नव्हते. पण आपल्या आईकडे पाहून ती रडू लागली. बाबा, काय झालंय आईला? शैलेशने आपल्या बॅगेतून बॉटल काढली आणि सुनंदाच्या तोंडावर पाणी मारले. तशी ती हडबडून दचकून जागी झाली. रडत रडत ती बोलण्याचा प्रयत्न करू लागली, पण तोंडातून शब्द फुटेना. शैलेशने मोनूला जवळ घेतले. राणीकडे बघून तो म्हणाला, बेटा, आपल्याला धावायचं आहे ग, नाहीतर आपण नाही वाचणार. बाळा, कळाले? छोटीशी राणी तिने आपल्या बाबांचा हात धरला आणि दुसरीकडे सुनंदाने मोनूला घट्ट पकडले. इकडे शैलेशने सुनंदाला जबरदस्तीने उठवले आणि सुनंदाला बोलला, सुनंदा, तुला आपल्या मुलांची शपथ आहे, सावर स्वतःला आणि धाव. ठेपली होती आणि दरवाजाच्या आत जोरजोरात बोलत होती, बळी बळी, असा एकच हुंकार तिचा सर्वीकडे गोंगू लागला आणि ती दार मोठ्या मोठ्याने ठोकू लागली आणि तसेच ते तिघं आपले जीव मुठीत घेऊन धावू लागले. मिळेल त्या वाटेने पळण्याचा प्रयत्न करू लागले. पाठीमागून भयंकर आवाज येऊ लागला. राणी ही जोरजोरात रडत होती. हळूहळू करून तो पाठीमागून येणारा आवाज हा आता बंद झाला होता. तिघही आता जोरजोरात रडत होते. साधारण पहाटेचे 4 वाजले होते. हे सर्व एका दिशेने चालत होते. शैलेशने लगेच राणीला आपल्या कडेवर घेतले. साधारण काही वेळ हे तिकडे चालत होते. अर्धा तास झाला असेल. एक 60 वर्षाचा व्यक्ती हा सायकलने त्यांच्या पुढे येत होता. शैलेश यावेळेला पूर्णपणे घाबरला होता, कारण की यावेळेला त्याला कोणतेही जोखीम घ्यायचे नव्हते. 2 भयंकर अनुभव हे त्यांच्या पाठीशी होते. तो सायकल स्वार संशयाने त्यांच्याकडे बघू लागला. शैलेशने त्यांच्याकडे लक्ष न देता सरळ घेऊन सुनंदाला घेऊन निघू लागला. तसंच तो माणूस ओरडला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे ऐकून शैलेश आणि सुनंदा चपापले. ही कोणी वाईट व्यक्ती नाही असे त्यांना समजून आले आणि त्याची खात्री देखील पटली आणि दोघंही त्याच्याकडे वळले. तो गृहस्थ थोडा मागे हटला. शैलेशला समजले की याचे देखील काहीतरी गैरसमज झाले आहे. तसंच शैलेश तिकडे जाऊन बोलला की श्री स्वामी समर्थ. आता तरी खात्री पटली ना? हे ऐकताच त्या गृहस्थांनी आपल्या गळ्यातले लॉकेट काढून शैलेशच्या गळ्यात टाकले आणि बोलला, मला माफ करा, मी तुम्हाला ओळखले नाही. हे लॉकेट सगळ्यांना घाला. असं बोलताच त्यांनी सुनंदा, मोनू आणि राणीला देखील स्वामी समर्थांचे लॉकेट दिले. इकडे सगळ्यांना फार भयंकर अनुभव येत आहेत. हे लवकर घाला. त्या गृहस्थांनी राणीला लाडाने आपल्या सायकलवर बसवले. साधारण काही वेळ पुढे गेले असतील. त्याच क्षणी त्या जंगलातून किंकाळ्या येऊ लागल्या. तसंच तो गृहस्थ बोलला की घाबरू नका, तुम्ही स्वामी समर्थांचे नाव घ्या, ते आपल्याबरोबर आहेत, कोणाला काही होणार नाही. आणि सगळे एकाच वेळेला बोलले, श्री स्वामी समर्थ. साधारण हाच पाठ या सगळ्यांचा चालू होता आणि काही वेळाने उजाडले. काही वेळाने ते हायवेवर येऊन थांबले. तिकडे त्यांना एक धाबा दिसला. त्या धाब्याजवळ आपली सायकल नेली आणि सगळ्यांना चहाची ऑर्डर दिली. तिकडे सुनंदा आपल्या मुलांना बघत होती. तिकडे मोनूचा ताप थोडा कमी झाला होता. चहा बिस्किट खात शैलेशने न कळतच त्यांना प्रश्न विचारला, तुम्ही अगदी देवासारखे धावून आला काका, पण हे सगळे काय होते? त्या गृहस्थांनी उत्तर दिले की काही गोष्टी अनकालीन असतात. इथे या हायवेवर बऱ्याच जणांना आपला जीव गमवायला लागला. कोणी म्हणते या जंगलामध्ये भूत आहे, तर कोणी म्हणते या जंगलामध्ये चोर आणि लुटेरे आहेत. पण खरे काय हे कोणालाच माहीत नाही. अगदी तुमचे नशीब चांगले की तुम्हाला मी भेटलो. माझा मुलाचा जीव मी इथेच गमावला. तेव्हापासून पहाटे 4ला मी इथे गस्त घालतो. मला कोणी ना कोणी इथे नक्कीच भेटते. पण दरवेळी माणसेच असतील असे नाही.
म्हणूनच मी माझ्यासमोर स्वामी ठेवतो. स्वामींना जवळ ठेवताच माझे रक्षण देखील होते. लगेचच शैलेश बोलला, पण काका ती म्हातारी. तसंच तो गृहस्थ ते शब्द लगेच तोडत बोलला, तिचा विचार देखील करू नको. जे झालं गेलं ते सगळं इथे विसरून जा. आल्या पावली आपल्या घराकडे पुन्हा निघा. सुनंदाकडे बघत तो गृहस्थ बोलला की बेटा, अजूनही संकट टळलेले नाहीये. म्हणूनच घरी जाताच आपल्या कुलदेवतेचे जप करा आणि स्वामींना देखील विसरू नका. असे किमान 1 आठवडा तरी करा. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण आपल्या दोन्ही चिमुकल्या मुलांसाठी हे करा. एवढं बोलताच तिथे ट्रॅव्हल्स आली आणि ते वृद्ध व्यक्ती बोलले, चला जावा आता आपल्या घरी आणि सुखी राहा. असं बोलताच सुनंदा आणि शैलेश हे त्यांचे पाया पडू लागले. सुखी राहा असं बोलताच त्यांनी पुन्हा बजावले की इकडे काय झालं आहे हे तुम्ही आठवू नका आणि हो, या जागेची माहिती काढण्याचा प्रयत्न करू नका. किमान एवढं तरी या म्हाताऱ्याचं ऐका. असं बोलताच शैलेश आणि सुनंदा हे गालातल्या गालात हसू लागले. ते बसच्या आतमध्ये बसले आणि त्या वृद्ध व्यक्तीने आपली सायकल ही पाठमोरी करून निघू लागला. त्यांना हात दाखवत सुनंदा आणि शैलेशच्या डोळ्यात देखील अश्रू येत होते. ट्रॅव्हल्स चालू झाली आणि कळत न कळत ते वृद्ध व्यक्ती हे दिसूनायसे झाले. तर मित्रांनो, कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर नेहमीप्रमाणे डिसलाईक. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचेही काही असे कथा असतील तर आपल्या खालील दिलेल्या मेल आय डीवर नक्की पाठवा. थँक्यू.